आमच्या पाल्यात नेहमी प्रत्येक उत्सव चालू असतो. या स्पर्धेमध्ये शिगम्यामध्ये 3 रमडा असून त्या विविध विषयापडदा आहे. लहान मुलांची विविध विषयापडदा असते. त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारे डोक्यापड असतात. त्याचप्रमाणे आपले बनाट आहे ते खेळले जाते. त्याला प्रत्येक काळाच्या उत्सवाचा जबाबदारी असते. सगळेजण भाग घेतात आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम घडून आणतात. शिगमो हा पालेगावचे मुख्य उत्सव असतो. त्याच्यात प्रत्येक गावाचे लोक त्याचा भाग घेऊन सगळेजण उपस्थित असतात. आज आमचे पाले शिगमोत्सवाची आजची 6वी रात्र 7 दिसाची धुगड आमची आयची 6वी रात्र जी आसा ती
ही मोठ्या प्रमाणात आमचे पालया गांवांत सगळे जे माझे आमचे स्थानिक आसा त्या मोठ्या उत्साहान हो शिगमोत्सव साजरो करतात आणि आजच्या ह्या शिगमोत्सवाक चित्ररथ केल्लेलो आसा. त्याच प्रमाणे फाटली कितकीशीं वर्सां हो शिगमोत्सव चालू आसा. ह्या वर्सा मोठ्या उत्साहान हो शिगमोत्सव आमी साजरो करतात. आजच्या ह्या शिगमोत्सवाक पारंपारीक म्हणटा तशें बनवटी हे आसा हे त्याच प्रमाणे रोमटा जी आसा ही पालया गांवचो शिगमोत्सव हो संपूर्ण गोंयांत तसोच इतर सगळ्या राज्यांत पॉप्युलर आसा पालया गांवचो शिगमो. आणि सगळे जाण जे पार्टिसिपेट जातात हे सगळ्या जाणांचो उत्साह पळोवन हो शिगमोत्सव ह्याच्या फुडें मोठ्या प्रमाणात हांगासर साजरो जातलो अशें दिसता. आनी सगळ्यांचे सहकार्या खातीर आज हो शिगमोत्सव जो आसा हो शिगमोत्सव साजरो करपाक आमकां देवस्थान समिती संपूर्ण गांवाचो सहकार्य मेळटा आनी तांच्या सगळ्यांच्या सहकार्यान हो शिगमोत्सव आमी मोठ्या उत्साहान हांगासर साजरो करतात. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.